नमस्कार। 17 सप्टेंबर या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आणि खऱ्या अर्थानं आपल्या संपूर्ण भारतवासियांच्यासाठी अहर्नी झटणारा असा एक नेता आपल्याला देशाच्या पंतप्रधानपदी या ठिकाणी नरेंद्र मोदीजींच्या रूपाने मिळालेला आहे आणि म्हणून सातत्यानं झटण्याचा त्यांचा हा वसा आपण सगळ्यांनी घ्यावा या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सेवा सप्ताहाच्या माध्यमातून हा वाढदिवस साजरा करायचं ठरवलं। 25 सप्टेंबर म्हणजे पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती आणि त्यांनी देखील सातत्यानं अंत्योदयाचा विचार केला, समाजाच्या शेवटच्या माणसासाठी आम्ही काय करू शकतो या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केले। सध्याच्या आपल्या या करोनाच्या जागतिक संक्रमणाच्या कालावधीमध्ये आपल्याला सर्वांनाच समाजासाठी काही ना काहीतरी करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्युक्त केले, प्रेरित केले आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी देखील या अनुषंगानं भाजपला वेगळे कार्यक्रम दिले। आज भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून या वाढदिवसाचं औचित्य साधून ठिकठिकाणी देशभरामध्ये रक्तदान शिबिरांचं आयोजन होतं आहे। त्याचप्रमाणे आता करोनाच्या संक्रमणाच्या कालावधीमध्ये प्लाझ्मा दानाचं देखील महत्त्व हे खूप मोठं आहे आणि त्यामुळे या अशा पद्धतीच्या या शिबिरासाठी मी आपण सर्वांना निमंत्रित करतो। ज्यांना ज्यांना 30 ऑगस्टच्या आधी करोना झालेला आहे अशा सर्वांनाच त्यांचा प्लाझ्मा हा आता सध्या देता येणार आहे आणि तुम्ही दिलेला प्लाझ्मा हा कोणाच्यासाठी तरी जीवनदायक ठरू शकतो। या करोनाच्या स्थितीमध्ये आपल्या अवताभोवतालच्या अनेक सुहृदांना आपण आपल्या नजरेसमोर जाताना पाहिलेलं आहे। मला खात्री आहे की अशी वेळ कोणावरही येऊ नये अशी आपण सर्वांचीच इच्छा असणार आहे आणि या अनुषंगानं आपण योगदान देऊ शकता। जे करोनानं संक्रमित झाले पण त्यातून आता बरे झाले असे आपण सारी मंडळी निश्चितपणानं यासाठी पुढाकार घ्याल। प्लाझ्मादान आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे आणि प्लाझ्मादान करण्याच्या दृष्टिकोनातून जर आपण पुढाकार घेतलात तर आपल्या या रायगड जिल्हावासियांच्यासाठी आपली ती एक निश्चितपणानं अविस्मरणीय अशी भेट ठरू शकेल। तर ती भेट आपण रायगडवासियांना द्या, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना द्या। आपण सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा। धन्यवाद।